आवळ्यांचा सीझन सुरू आहे आणि सगळ्यात आवळ्यापासून बनणारी फेवरेट रेसिपी म्हणजे मोरावळा। इन्स्टंट मोरावळा करायचा आहे। कसा करायचा चला बघूया। स्टीमर घेतला, त्याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपले हे जे आवळे आहेत हे स्वच्छ धुवून वाळवून पाणी ठेवायचं नाही त्याला आणि हे ह्याच्यामध्ये स्टीम करून घ्यायचे। आणि एक गंमत आहे की हे स्टीम झाल्यानंतर जे खाली पाणी आहे त्या पाण्यापासून सुद्धा मी तुम्हाला खूप एक आयुर्वेदिक अशी रेसिपी शिकवणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा। आता एक 5 ते 10 मिनिटं लागतील आपल्याला हे आवळे जे आहेत ते स्टीम होण्यासाठी। फुल फ्लेमवर ठेवा आणि पाणी आटलं की नाही त्याच्याकडे लक्ष राहू द्या। जर समजा तुमचं पाणी कमी असेल खाली स्टीमरमध्ये तर ते आटण्याची शक्यता असते, कारण आपण गॅस जो आहे तो फुल फ्लेमवर ठेवणार आहे। थोडंसं लक्ष ठेवायचं। चला, आपले आवळे जे आहेत ते स्टीम झालेत, हे आपण बाहेर काढून घेऊ। 2 आवळे आपण सेपरेट काढून ठेवायचे आहेत। मी मगाशी म्हटलं ना की ह्याचं जे स्टीम झालेलं पाणी असतं त्याच्यामध्ये सुद्धा आवळ्याचा अर्क उतरलेला असतो। त्यापासून एक हर्बल रेसिपी मी तुमच्यावर शेअर करणार आहे। त्यासाठी हे 2 आवळे सेपरेट काढून ठेवू आणि बाकीचे आवळे आपण एका पातेल्यात काढून घेऊ। आवळे जे असतात ते आंबट असतात। अर्धा किलो जर आवळा घेतला तर अर्धा किलोपेक्षा थोडा चढताच असा गूळ घ्यायचा, कारण आवळ्याचा जो आंबटपणा आहे तो दिवस जाईल तसा तो वाढत जातो, त्यातला आंबटपणा बाहेर पडतो। तर तो जर खूपच आवळे आंबट असतील तर तो तुमचा जो मोरावळा आहे तो आंबट लागतो, मग त्याची चव तशी येत नाही। म्हणून गूळ थोडा जास्त घालायचा आणि जेवढा पाक छान तयार होईल तसंच आपल्याला त्याच्यापासून सरबत तयार करता येतं आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी तयार करता येतात। त्यामुळे गूळ थोडा जास्त घालायचा। जेव्हा आपण मोरावळा करतो, आवळे आणि गूळ एकत्र आल्यानंतर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे वरून पाणी घालायचं नाही आहे आणि त्या आंबटपणामुळे त्या गुळाच्या कॉन्टॅक्ट बरोबर येतात ते जे पाणी सुटतं त्यामुळे ते करपत पण नाही। पण बऱ्याचदा काय होतं की जे नवीन कोणी करणारे असतील तर ते गॅसवर ठेवल्याबरोबर खाली गूळ चिकटतो ह्याची भीती असते। तर अशा वेळेला काय करायचं, आवळे शिजलेले असतात ते काढले, त्यात गूळ घातला की एक 10 मिनिटं बाजूला ठेवून टाकायचं। त्या गरमपणाला आणि त्या आंबटपणाला ते गूळ वितळतं आणि मग ते भांडं गॅसवर ठेवायचं। इथं बघा, पाणी न घालताच गुळाच्या संपर्कात आवळे आले आणि वितळायला सुरुवात झालेली आहे। अजिबात खाली लागत नाही। आता इथं बघा कसा कलर चेंज झाला आहे गुळाचा। आता इथं बघा हे आंबटपणा जो आवळ्याचा आहे तो ह्याच्यात उतरला आहे, म्हणून हा गूळ जो आहे हा इतका पातळ दिसतोय आपल्याला। हा जो मोरावळा आहे याचे मल्टिपल युजेस आहेत। याचा जो रस आहे म्हणजे जो पूर्ण पाक दिसतो तो पाक आपण यूज करून शरबत पण फर्स्ट क्लास बनवू शकतो। त्याची रेसिपी मी आता तुम्हाला लगेच सांग। आता छान फेस आलाय, आपला मोरावळा रेडी आहे। ह्याच्यामध्ये थोडी वेलदोड्याची पूड, तुम्हाला जर जायफळ आवडत असेल तर जायफळ घालायला हरकत नाही, आणि मीठ। मी 1 चिमट मीठ घालते। मिठाने स्वाद वाढतो आपल्या मोरावळ्याचा। आणि हे सगळं मिक्स करून आपण थंड व्हायला देऊया। मग ह्याला कसं स्टोर करायचं ते सांगते। छान काचेची बरणी स्वच्छ घासून पुसून ऊन दाखवायची आणि मग त्याच्यामध्ये थंड एकदम रूम टेम्परेचरला यायला पाहिजे तो मोरावळा स्टोर करून ठेवायचा। त्याला वरून एक कपडा बांधायचा जेणेकरून ओलावा त्याच्यामध्ये जाता कामा नये, एअरटाईट होण्यासाठी। आणि आपल्याला हवं तेवढं छोट्या बरणीत काढून वापरायला घ्यायचं। बऱ्याचदा काय होतं की लोकांना कळतच नाही, मोरावळा हा असा आहे की आत्ता हिरवा दिसतो, दिवस जाईल तसा तो काळा होत जातो आणि जितका जुना मोरावळा म्हणजे 3, 4, 5 वर्ष जुना तितका तो औषधी, म्हणजे काळा काळा काला जामून इतका जरी तो झाला ना तरी तो औषधी असतो आणि त्याच्यामध्ये तो पाक इंटॅक्ट असतो,
टेस्टी असतो, तब्येतीला खूप चांगलं, विटॅमिन सीचं बेस्ट स्रोत म्हणजे आवळा आहे। ही रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे, नक्की करून पहा। हा जो आवळ्याचा पाक आहे, या पाकपासून एक नंबर सरबत तयार होतं। एक 3-4 चमचे हा पाक घ्यायचा, त्यात थोडं पुदिन्याची पानं घालायची, भुना जिरा पावडर घालायचं किंवा चाट मसाला घालायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि आलेल्या पाहुण्यांसकट स्वतःही प्यायचं। विटॅमिन सीची कमतरता अजिबात होणार नाही। ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा। मस्तपैकी इन्स्टंट मोरावळा रेडी आहे। आजीची रेसिपी आहे, खूप यम होतो। खरं म्हणजे तर वर्षोनवर्ष टिकतो, पण तो इतका टेस्टी होतो की 2-3 महिन्यातच संपतो। करताना जरा जास्त प्रमाणात करून ठेवा, म्हणजे वर्षभर तुमच्या कामी येईल। आवडणार याची मला गॅरंटी। आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। मास्टर रेसिपीज।